महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं कार्यकारिणीसाठी पक्षांतर्गत निवडणुका घेतल्या आहेत आणि त्यातून नवी कार्यकारिणी तयार केलेली आहे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवत या निवडी अत्यंत महत्वाच्या मानल्या जात आहेत. राज ठाकरे हे अध्यक्ष तर 10 नेते आणि 12 सरचिटणीस अशी नवी कार्यकारिणी आहे. विशेष म्हणजे शिशिर शिंदे यांचे कार्यकारिणीत कुठेच नाव नाहीये, त्यामुळे आधीच शिंदे शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात असताना आता मनसेच्या कार्यकारिणीमध्ये नाव नसल्यानं यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय का अशी ही शंका व्यक्त केली जाते. तर या नव्या कार्यकारिणीमध्ये बाळा नांदगावकर नेतेपदी आहेत, नितीन सरदेसाई आहेत, शिरीष सावंत आहेत, संजय चित्रे, दीपक पायगुडे, अविनाश अभ्यंकर, अनिल शिदोरे, ॲडव्होकेट जयप्रकाश, प्रमोद पाटील, अभिजित पानसे, या सगळ्यांची नव्या कार्यकारिणीमध्ये वर्णी लागलेली आहे.